नसाकार ले पहाटे पाहिले नावना त्याला काय नवे वेगळे मांडले सोहळे तुझसाठी हो हो मिळावे तुझे तुला आसही ओठी कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी जुळून येते रेशीम गाठी आपुला रेशीम गाठी जुळून येते रेशीम गाठी रेशीम गाठी मेघनाथ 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 इला तर ताप है मेघनाथ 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 उठ अगर अगर ताप आला है तुला वर झोप मी डॉक्टरांना घेऊन येतो आलोच हॅलो माधवीताई मी माई बोलते माई माई बोलते नमस्कार माई कशा आहात मी बरी आहे काही नाही अगदी सहज फोन केला होता म्हणलं मेघना इथे नाहीये तर तुम्हाला घर अगदी सुन सुन वाटत असेल नाही हो ना अगदी मनातलं बोलला तो माझ्या नाही मी काय म्हणत होते मग तुम्ही दोघे येताय का इथे आमच्याकडे गप्पा मारायला माईंचा फोन आहे तिथे बोलवतात आपल्या दोघांना द्या द्या बाबाजी बाबाजी लक्षात द्या जय हो माई नमस्कार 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 मी काय म्हणतो तुम्ही दोघं आमच्याकडे या ना म्हणजे आम्हालाही जरा बरं वाटेल बरं नानासाहेब आहेत का तिकडे हा त्या नाही मी त्यांच्याशी बोलतो द्या एक मिनिट हा नाही मला वाटतं नाही नाना ना बाहेर गेलेत काय झालंय की नाना आणि अर्चना कोकणात चालेत आडिवऱ्याला नानांचे काका असतात ना तिकडे त्यांना भेटायला चाललेत दोघे जण त्यामुळे जरा गडबडीत येत नाना हो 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 मला तुम्ही सांगितलं मग काय ठरतंय तुमचं येताय का दोघे इकडे नाहीच जमते का बर बर ठीक आहे पण मी काय म्हणते मेघन आल्यावर तरी याल ना इथे भेटायला तिला तेव्हा भेटूच आपण जय हो नक्की नक्की भेटूया नक्की माधवी त्यांना पण सांगा हा ठेवू फोन बर अच्छा काय हो एवढे त्यांना तुमच्याशी बोलायचं होतं तुम्ही का नाही घेतलात फोन नाही घेते ते सारखं सारखं म्हणजे बाबाजी करत तुम्हाला खूप वाढ वाटत एकदम मी ना अर्चुल दामटून दामटून दमले किती असते त्यांच्या समोर ती तुला कित्येकदा हसताना बघितलं मी त्यांच्या समोर ते म्हणून तर मी फोन घेतला नाही ते माझ्या फर्स्ट हसवायला असतं ना पंचायत झाली असती माझी नाही नाही पण ना आपणच कंट्रोल करायला हवा आता अर्चुणी विजूला काय रानच मोकळं मिळत हो बाबाजी आता तुम्ही हसवू नका मला बाबाजी हे बघा काळजी करण्याचं काही कारण नाहीये साधा सर्दी आणि ताप आहे हो आता लग्न म्हटलं तर ही धावपळ आणि हे सगळं व्हायचंच बरं मी औषधं लिहून देतोय तुम्ही मागवून घ्या ती थँक्यू सर होतील लवकर मला थँक्स
आपण जाऊयात का घरी परत? त्याशिवाय नाही बरं वाटणार मला. अगं पण घरी जाण्यासाठी अंगात त्राण तर असायला हवा ना. आधी बरी हो मग जायचंच आहे घरी. एक्सक्यूज मी, काय म्हणते तब्येत? आता बरी आहे. ते काही गोळ्या लिहून दिल्यात त्यांनी, मी घेऊन येतो. अरे अरे तू कशाला, एक मिनिट माझ्याकडे दे, मी माणूस पाठवून बोलवून घेतो. थँक्यू. थांब थांब आदित्य, तिला पाणी देऊ नकोस, पाण्यामुळे आणखी ठसका वाढेल. तू एक काम कर, हळूहळू तिच्या पाठीवरून हात फिरव. अरे बघत काय उभा राहिलास, पाठीवरून हात फिरव तिच्या. मी येतो आणि ही औषधं पाठवून देतो. ओके. मी गरम पाणी घेऊन येतो तुझ्यासाठी, आलोच. या नाना, झाली का तयारी आडीवरीची? तयारी काय करायची, दोन पायजमे दोन कुर्ते टाकले की चालले नाना. नाही ते काय सांगू नका तुम्ही, ते तिकडची जे कुणाकुणाची यंत्र बिघडले असतील ना ते दुरुस्त करा जाणार असतील. तुळकीत असेल बघा त्यांच्या बॅगेत, एक वेळ मला न्यायला विसरतील पण त्यांचं किट नाही विसरणार. काय त्या किटवर एवढं प्रेम आहे त्यांनाच ठाऊक. जळतेस किटवर माझ्या. इशू मी कशाला जळू. हा पण माझं जाऊ द्या, अर्चनाची तयारी मात्र छका झालेली आहे. 15 साड्या 17 ड्रेसेस, 50 प्रकारची क्रीम्स आणि काय काय रे बाबा, खाण्याचे पदार्थ म्हणजे अरे किती. ते काय काय पुढे ऐकलं मी सगळं नाना. आणि किती ते म्हणजे काय काय गो माई? म्हणजे बघा हा, प्रवासात तोंडात टाकायला काहीतरी लागतं, ऐन वेळेस तिथे गेल्यावर भूक लागली तर खायला काहीतरी लागतं, आणि आजूबाजूला ना लहान लहान मुलं असतात आणि ना ती सारखी वाट बघत असतात आपली की ताई काय खाऊ घेऊन येते यासाठी. मग त्यांच्या हातावर काही ठेवायला नको. आणि नाना आम्हाला कपडे लागतात मग काय. आणि स्वतःला एवढे वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास लागतात त्याचं काय. माझ्या बॅगेमध्ये मी जागा करून घेतली आहे ना. बहुतेक तुम्हाला टेम्पो करायला. काका तुम्ही नानांची बाजू घेताय बघितलंच माई. हे बोलतात ना मला सगळ्यांसमोर म्हणून असं होतं. माई माई तुम्ही नाही जाणार. मी कशी जाणार? नाही नाही हे म्हणताय 4-5 दिवस पण 12-15 दिवस राहून येतात की नाही बघा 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 आताच ठरलेलं आहे त्यांचं. आणि अहो मेघना आणि आदित्य येतील घरी तेव्हा कोणीतरी घरात मोठं माणूस नको का? तर देसाई मोठं माणूस म्हणजे म्हणजे सासूबाई. जय हो बाबाजी. काय हो कपाळाला हात लावून का बसलाय, काय झालं? माहित नाहीये हो, जीव घाबरा घुबरा झालाय, खूप अस्वस्थ वाटतंय हो मला. मेघना नाही येत ना तुमच्या बरोबर, इतक्या दिवसांची सवय तुम्हाला, शिवाय तिला तुमचा लढा जास्ती होता. आता आपलं घर पण रिकामं झालंय, मावशी होत्या रश्मी होती सगळं रिकामं रिकामं झालंय, म्हणून वाटतंय असं. तुम्ही एक काम करा, उद्यापासून ऑफिस जॉईन करा, म्हणजे बाबाजींच्या कृपेने सगळं काही व्यवस्थित होईल, तुमचं मन रमेल. मी तिला फोन करू का हो? कशाला, त्या पोचल्याचा फोन आलाय ना आता तुम्हाला. हो पण तिला पण माझी खूप आठवण येत होती हो. स्वाभाविकच आहे, म्हटलं ना इतक्या वर्षांची सवय आहे. पण आता ते आदित्य बरोबर आहेत ना, मग त्यांना एकमेकांच्यात राहू द्या, त्यांना एकमेकांना समजून घ्यायला वेळ द्या, उगाच फोन करू नका. ते आता भरल्या घरात जाव्यात, चांगल्या घरात जाव्यात, चांगल्या माणसात मिसळाव्यात, हीच आपली इच्छा होती. आता तसं झालंय ना, मग आता त्यांना एक चांगली सून, त्या घरची चांगली मुलगी म्हणून राहू द्या. आपण असा सारखा सारखा फोन केला तर काही अर्थ आहे का?
उगाच नको ढवळाढवळ करायला. बर. अरे माझं ऐका, तुम्ही उद्यापासून ऑफिस जॉईन कराच. नको, इतक्यात नको. कामात लक्ष नाही हो लागणार माझं. मेघना 2 दिवस येऊन गेली ना की मग मी जॉईन होते. बरं ठीक आहे, पण हे फोन करायचं वेट डोक्यातून काढून टाका, कळलं का? नाही हो हो म्हणाल आणि हळूचकट फोन करून टाकाल. माहिती आहे मला, पण प्लीज नका करू. आता पोटापाण्याची काय व्यवस्था आहे का? बाबाजी. अरे अमित, ह्या सगळ्या लग्नाच्या धावपळीत ना माझं यावेळी किचनचं बजेट करायचंच राहून गेलंय. आता हिशोबामध्ये काही घोळ झाला नाही म्हणजे मिळवले. तर मेघना येईल ना तुझ्या मदतीला? ती आहे रे, पण तिला आल्याला कशी कामाला जुंपणार ना. बरं आपल्याला माहिती नाहीये की तिला जॉब करायचा आहे का एम ए पूर्ण करायचंय. मला असं वाटतं की ती हाऊसवाईफच होईल बघ, माझ्यासारखी. ए पण तुला मी चॉईस दिला होता आणि तुझा जॉबही चांगला होता. तशी ना तू फटाका टाईप आहेस. अमित बरा आहेस ना? अगं नाही, म्हणजे घरात बसून राहणाऱ्यांपैकी नाहीयेस असं म्हणायचंय मला. ए अमित प्लीजच, हा घरी असणाऱ्या बायका काही फक्त बसून नसतात, उलट त्या 24 तास काम करत असतात. पण तू बाय चॉईस आहेस हाऊसवाईफ, त्यामुळे आता तक्रार नाही करायची. अरे मी तक्रार नाही करत आहे अमित, इन जनरल बोलतेय. म्हणजे मला मान्य आहे की आपल्याकडे घरी काम करणाऱ्या बायकांना कमी नाही लेखलं जात, पण बाकी सगळीकडे असं होतं ना रे. अरे त्या मेघनाच्या आईचंच बघ ना. अरे हो, ते मेघनाची आई आता एवढी जॉब वगैरे करते पण ते आहेत ना, मला वाटत नाही बरं का. ते तिला रिस्पेक्टफुली वागवतात. ते म्हणजे त्या बिचाऱ्यांना अशा सतत घाबरलेल्या दबलेल्या अशा टेन्शन मध्ये असतात नाही करे. म्हणजे माझं एक असं जनरल ऑब्झर्वेशन आहे. नाही मलाही जाणवलं तसं, म्हणजे आपल्या सगळ्यांनाच जाणवलं असणार, पण कशाला दाखवायचं ना. अमित पण मला काय वाटतं ना, मेघनाला काय करायचंय ना हे तिला ठरवू द्या. म्हणजे तिला एम ए पूर्ण करायचंय, जॉब करायचंय, हा निर्णय तिचा तिला घेऊ द्या. हा आपण त्याच्यामध्ये नको पडूया. ते तर आहेच का, पण विजया त्यांची प्रायव्हसी, त्यांचं स्वातंत्र्य जपूनच त्यांच्याकडे लक्ष द्यायला हवं. जर का कुठे चुकले तर मोठा भाऊ या नात्याने वाईट पण आपण करून का होईना, पण त्यांना ते सांगायला हवं. यु नो आय नो. कर आता म्हणजे. आता कसं वाटतंय? बरं वाटतंय, ताप उतरला त्यामुळे फ्रेश वाटतंय आता. गुड. डाळिंबाचा ज्यूस मागवलाय मी तुझ्यासाठी. प्लीज आता नको ना, आता नाही इच्छा आहे ज्यूस प्यायची. अगं असं काय करतेस, शरीरात थोडी तरी एनर्जी हवी ना. आणि हे नवरा म्हणून नाही तर मित्र म्हणून सांगतोय. आता नको. का नको? अहो डाळिंबाने खोकला कमी होतो. प्लीज घ्या. प्लीज माझ्यासाठी नाही, निदान तब्येतीसाठी तरी घे. थँक्यू. एनिवे तुमचं स्लीपर कोचचं बुकिंग झालंय, उद्या सकाळपर्यंत तुम्ही तुमच्या घरी पोहोचाल. ओके थँक्यू. चला गेली बाई एकदाची वरा ताडिवऱ्याला. काय त्या अर्चूचा गोंधळ सगळा. ऐक, त्या मयुरीपेक्षा ना अर्चूचेच घोळ जास्त असतात. चिवची वाढ नुसतं. एक बरं, 15 दिवस पुढचे ना घर कसं शांत शांत वाटेल. नाना पण नाही आहेत, अर्चू पण नाही आणि मयुरी पण नाहीये. पण मेघना आणि आदित्य येतीलच की 5-7 दिवसात. अरे हो, मग होईल पण सुरू. पण माई
ती मेघना ना जास्त बोलतच नाही. म्हणजे अर्चूचं हे टोक आहे तर मेघनाचं हे टोक. अगं पण आपल्या कलकराटात भांबवली असेल ती. थोड्या दिवसांनी बघ होईल आपोआप आपल्यात सामील. ए माई मी काय म्हणतो आपण एक दोन चार दिवस पिकनिकला जाऊया का सगळे जण. जरा छान धमाल मस्ती करूया, गेम्स खेळूया, म्हणजे काय जरा मेघनाला पण सेटल व्हायला वेळ मिळेल ना. आपण काय करूया, लवकरच तारखा ठरवूया. म्हणजे आता मुलांचा जरा अॅन्युअल डे आहे, स्पोर्ट्स आहे, त्या तारखा वगळून आपण दुसरी कुठलीही तारीख ठरवली आहे. चालेल माई मी काय म्हणतो आपण त्या ह्यांना विचारायचं का. ए सरदेस आणि राणी का नको. अगं तिला कसं वाटेल, आकोड होईल तिला, आपली गोष्ट वेगळी आहे. नाही ते नाही ग, अगं ते हे आपले अगं हे ग ते अरे देवा इतक्या पहाटे पहाटे कोण आलंय. अले मेघना आदित्य काय रे. दे दे दर. काय ग काय झालं. अगं आदित्य काय झालं. खूपच ताप भरला दिला अचानक, त्यात सर्दीही झाली, मग आम्ही परत यायचा निर्णय घेतला. अगदी उत्तम केलं, घरी आले ना बघ आता कशी पटकन बरी होईल. उडबडा ये बघ, अजिबात रडू नकोस, काहीही झालेलं नाहीये. होत ग असं. आता घरी आलीस ना छान होशील बघ एकदम. मी छान पैकी आलं घालून चहा करते तुमच्यासाठी. मग बघ यू बरी होशील तू, आणि कोणीही रागवलेलं नाही तुझ्यावर, कोणीही ओरडणार नाही तुला. घाबरू नको, हळू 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 हळू. आदित्य सांभाळू ना, सावकाश सावकाश बाळा. पुरीने कसलं एवढं टेन्शन घेतलंय कोणा स्ट्रोक. पण आदित्य घेऊन आला इथे ते बरंच झालं, शहाणपणाच केलं आदित्यने. माई ओ ग मी आलंय का. हो बेल वाजल्यासारखं वाटलं मला. कोण आलंय. अगं आदित्य आणि मेघना आलेत. काय आदित्य आणि मेघना आलेत, असे कसे आले अचानक मध्येच. अगं तिला अचानक ताप सर्दी खोकला सगळंच झालं. मग आदित्य घेऊन आला तिला घरी, बरं झालं ना. अच्छा ताप आलाय होय. हो पण ताप आला असता तसं औषध गोळ्यांनी गेलाही असतं ना परत. हो ग त्यासाठी असं निघून कशाला यायला पाहिजे. बरं माई तिकडे काही फार थंडी तरी आहे का. अगं मेघना जरा अतिच नाजूक आहे माई. किती दगदग झाली होती तिला लग्नाची, आणि आधी पण बरं नव्हतंच की तिला. आपण गेलो होतो की तिला भेटायला मग, आणि अगं रिकवरच झाली नसेल त्यातून, उफाळून आलं असेल सगळं. हे बघ उद्या आधी आपण तिला डॉक्टरांकडे घेऊन जाऊया, म्हणजे बघ कसं बरं वाटेल. बरं मी आधण ठेवलंय, आलं घालून चहा करते त्यांच्यासाठी, मग बघ कसं बरं वाटेल. तू फ्रीज मधून दूध काढून तापत ठेव, मी फ्रेश होऊन येते पटकन. नमस्कार. अहो साहेब तुम्ही इथे या ना, बसा ना बसा. तुम्ही इथे कशाला आला. म्हटलं त्या दिवशी लग्नात पंचपक्वांना खाल्लाय, आता पुन्हा इथे यायची वेळ येणार नाही. अहो ते लग्नाचं जेवण झालं, पण एक वेळ लग्नाचं जेवण जेवलो म्हणून रोज भूक लागत नाही का. ती लागतेच ना. नाही ते बरोबर आहे, पण म्हटलं इतकं स्पेशल जेवण त्याची चव बरेच दिवस तुमच्या जिभेवर रेंगाळेल. नाही साहेब कसं आहे, दोन दोन घरं झालीत तुमची, एक तुमचं आणि दुसरं जावई बापूंचं. आणि जावई बापूंच्या मालकीची मोठी वाडी आहे म्हणे. हे बघा साहेब, मी माझ्या जावयाच्या खर्च पाणी सुद्धा पित नाही असा माणूस आहे मी. आणि प्लीज म्हणजे त्यांच्यापैकी कोणाचाही याच्याशी काहीही संबंध नाही हा, हे लक्षात असू द्या. लक्षात आलं, पण लक्षात राहीलच याची खात्री देता येत नाही. साहेब
मी खात्री करून देतो ना. हा बसा, दोन मिनिटं बसा, मी आलोच. हा सर, हा मी सुरेश कुडाळकरांकडेच आहे. हा सांगितलं, तसंच सांगितलं. काम झालं की फोन करतो ना. हा ठीक आहे, ठेवतो. खात्री. काय झालं साहेब? हो टोमॅटोनं काय होणार आहे, निदान कांदे तरी द्यायचे होते. नाहीतर कांद्यासाठी तुमच्या जावं इकडे. अहो साहेब, दोन टोमॅटो म्हणजे एक कांदा घेतल्यासारखंच आहे. काय आहे, कांद्यामुळे कुणाच्या डोळ्यात अश्रू नको ना यायला. हा आणि मुख्य म्हणजे तुमच्या मुलीच्या आणि जावयाच्या. साहेब साहेब, पुन्हा एकदा सांगतो, त्या लोकांचा याच्याशी काही संबंध नाहीये साहेब. आणि तुम्ही हे आता ठेवून घ्या ना, नंतर मी देतो ना. विश्वास ठेवा साहेब, खरंच. ठीक आहे, विश्वास ठेवतो तुमच्यावर. पण असाही हुकमाचा एक कहा आमच्या हातात आहे, आणि तुमच्या जावई बापूंच्या हातात कसा द्यायचा ते त्याची गरज नाही पडणार साहेब. मी स्वतः तुमच्याकडे कांदे आणून पोचवतो ना. प्लीज प्लीज. ठीक आहे.